नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. समुद्र कासवाल्या संवर्धनासाठी विशेष योजनेची आवश्यकता. कुमार पुष्कर, कारवार. वन्यजीवी रक्षणासाठी सरकार वाघ, हत्ती यासारख्या रक्षणासाठी सरकार अनेक योजना अंमलात हाडता. तसेच समुद्रात किंवा समुद्र किनारा रेतेत असलेल्या समुद्र कासवाच्या संरक्षणासाठी योजना अंमलात हाडू जाय असे वन्यजीवी विभागाचे वरिष्ठ प्रधान मुख्य अरण्य संरक्षणाधिकारी कुमार पुष्कर यांनी सांगले. कारवार शहराच्या काजूबाग वनश्री अरण्य भवनालागी झालेल्या समुद्र कासव उत्सव 2023च्या या कार्यक्रमाचे उद्घाटना वेळार तेमी उलयताले. हिंदू धर्मात कासवाची खूप कथा आसा, पण सध्या अभिवृद्धीच्या निमित्तान परिसर नाश जातील असा हेजेर लक्ष दवरूं जाय. नैसर्गिक जीव परिसर नाश केल्यार परिसराचो दुष्परिणाम जातलो हे समाजान गृहीत धरूं जाय. कासव उत्सव कित्याक आयोजित करतात हे सुद्धा समजून घेऊ जाय. केंद्रावरताचे अरण्य संरक्षण अधिकारी वसंत रेड्डी यांनी सांगले की कारवार जिल्ह्यात होन्नावर भागात पारंपरिक समुद्र कासव ताती घालून पिला काढिली तेजे अरण्य खाते रक्षण करून तेजी योग्य क्रमवार उपयोग करतात. सध्या कारवारात समुद्र कासवाच्या तात्याचे रक्षण करून पिला करून समुद्रात सोडचे कार्य चालू असा असे त्यांनी म्हणले. या वेळार विज्ञान केंद्राचे मुख्यस्थ जगन्नाथ राठोड, कारवार उप अरण्य संरक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत कुमार केसी हेमी या वेळार कार्यक्रमा उद्देशून उलयले. कार्यक्रमा पयली शहराच्या रवींद्रनाथ टागोर बिचा वयल्यान मिरवणूक काढली आणि समुद्र कासवाची पिला समुद्रात सोडले आणि या उत्सवा निमित्तान चित्र सोडोवची स्पर्धा जाली आणि विजेत्याक बक्षीस वितरण केले असे प्रसार माध्यमाक कळयला. जगद सुंदर ಕಡಲಿನಾಳದ ಕೂರ್ಮಂ ಕಡಲ ಕೂರ್ಮಂ. ಆಮೆ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಇದು ಜನಸಾಮಾನ್ಯರಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಅರಿವು ಮೂಡಿಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಬಿಂಬಿಸುವಂತ ವಿವರಿಸುವ ವೆರಿ ಪ್ರಿಮಿಟಿವ್ ಸ್ಪೀಸೀಸ್. ತುಂಬಾ ಹಳೆ ಕಾಲದಿಂದನೇ ಈ ಆಮೆ ಬಗ್ಗೆ ನಮ್ಮ ಮೈಥಾಲಜಿ ಹಿಂದೂ ಮೈಂಡ್ ಸೆಟ್ ಇತ್ತು. ಆದರೆ ವಿ ಹ್ಯಾವ್ ಫಾರ್ಗಾಟ್ ನಾವು ಭೂಮಿಯ ಒಂದು ಸಣ್ಣ ಒಂದು ಭಾಗ. ಆಮೆ ಉತ್ಸವ ಅಂತೇಳಿ ಇಟ್ಸ್ ಸಚ್ ಅನ್ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್, ಎಸ್ಪೆಷಲಿ ಬಿಕಾಸ್ ವಿ ಆರ್ ಫ್ರಮ್ ದ ಮರೈನ್. ಅದರಲ್ಲಿ ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಾವು ಟರ್ಟಲ್ ಕನ್ಸರ್ವೇಷನ್ಸ್ಗೆ ರೆಸ್ಕ್ಯೂ ಸೆಂಟರ್ಸು ಮತ್ತು ಕೋಸ್ಟಲ್ ಏರಿಯಾಸಲ್ಲಿ ಆಗ್ತಿರುವಂಥ ಬೀಚಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲವನ್ನ ಪಬ್ಲಿಕ್ಕಿಗೆ ಅವೇರ್ನೆಸ್ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದವರು ಬಹಳಷ್ಟು ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾಗರಾಜ್ ಕೃಷ್ಣ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. भाजप आमदार NY गोपाळकृष्ण हेमगेलो राजीनामा. कारवार. बಳ್ಳारी जिल्ह्याचे कुडलगी क्षेत्रातलं बीजेपी शासक NY गोपाळकृष्ण हेमी आज शिर्षीत विधानसभा अध्यक्ष विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमकडे राजीनामा सुपूर्द केलो. NY गोपाळकृष्ण हेमगेली मुळात ओळख काँग्रेस पक्षात झाली. हेमी 4 पटी आमदार मड निवडून आयिल्ले जाल्यार 2018 या सालात विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षांतल्यान तिकीट मिळूंक नाशिल्ल्यान बीजेपी पक्षांतल्यान तिकीट मिळून आमदार मड निवडून आयिल्ले. कागदपत्र नाशिल्लो 8,90,000 रुपये जप्त. कारवार.
उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्याच्या माजाळी तपासणी केंद्रात कसलो बी पुरावो नासतना 8,90,000 रुपये जप्त केले. ही रक्कम गोंयच्यान उडपी व्हरूला गेली. ही रक्कम उडपीचो व्यापारी अनुप हेमगेल म्हण माहिती मेळ्ळा. गोवा कारवार सीमेचेर माजाळी हिंगा तपासणी करता असताना चित्ताकुला पोलिसांनी ही रक्कम जप्त केली. ही केस चित्ताकुला पोलीस स्टेशनात दाखल झाला. रामनगर जगलपेठ ग्रामपंचायत अध्यक्षासकट सुमार 250 कार्यकर्त्यान काँग्रेस पक्षांतल्यान बीजेपी पक्षात प्रवेश केलो. रामनगर कारवार जिल्ह्याच्या रामनगर जगलपेठ हिंगा शुक्रारा जाल्ल्या भाजपच्या मेळाव्यात जगलपेठ ग्रामपंचायत अध्यक्ष श्री गिरीश पाटील आणि 4 सदस्यांबरोबर सुमार काँग्रेसच्या 250 कार्यकर्त्यान भारतीय जनता पक्षात प्रवेश केलो. या वेळार पालकमंत्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेल्या हस्ते शाल घालून सगळ्याले स्वागत केले. या वेळार भाजपचे माजी आमदार श्री सुनील हेगडे आणि पक्षप्रमुख मोठ्या संख्येन हजर आशिल्ले. तर गिरीश नाईक बीजेपीमध्ये होते. तेव्हाच त्यांनी ह्या पंचायती बीजेपीचं पंचायती तेव्हाच घेऊन आलेले गिरीश नाईक. कसं बायको रुसून घरी जाते की नवऱ्याचं घर सोडून, मग कसं नवऱ्याच्या घराला वापस येते, तसं आज गिरीश नाईक वापस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आले. कसं आज कोटा श्रीनिवास पुजारी साहेबांनी सांगितलं, आम्ही गिरीश नाईकाला कसं दुधामध्ये साखर घेऊन आम्ही कसं गोड करून दूध पितोय, तसं गिरीश नाईकाला पण आम्ही का पक्षात घेतलो, साखरेप्रमाणे पक्षामध्ये घेऊन पक्ष आम्ही सगळे मिळून बांधतो म्हणून सांगितले. ते सत्य आहे. गिरीश नाईकला त्यांचं जे मंडळी आज जॉईन झाले, भारतीय जनता पक्षाचं मी राज्य कार्यकारिणी सदस्य आहे. माजी शासक होऊन बीजेपीचे एक लीडर होऊन एक आश्वासन देतो, तुमचा कुठल्याही स्थानमानाला, तुमचं कुठल्याही गौरवला भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी असू दे नाही तर कार्यकर्ता असू दे, काही न धक्का देता तुम्हाला सगळं गौरव आम्ही पार्टीमध्ये देतो पुढच्या दिवसात, हे तुम्हाला मी पार्टी वतीने आश्वासन देऊन देतो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.